आणि आता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण 10वीचा उद्या निकाल लागणार आहे. दुपारी 1 वाजता 10वीचा निकाल लागेल. ऑनलाईन पद्धतीनं हा निकाल जाहीर होणार आहे. दुपारी 1 वाजता 10वीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे 10वीच्या विद्यार्थ्यांची आता धाकधूक वाढलेली आहे. उद्या ऑनलाईन पद्धतीनं हा निकाल पाहता येईल. तर हा निकाल विद्यार्थ्यांना कुठे पाहता येणार आहे पाहूया. maharesult.nic.in या वेबसाईटवर हा निकाल पाहता येईल. सोबतच mahasscboard.maharashtra.gov.in या वेबसाईटवर देखील पाहू शकाल. msbshsc.co.in या वेबसाईटवर देखील रिझल्ट पाहता येईल. mhssc.ac.in SSC Board Pune.in या वेबसाईटवर देखील निकाल कळेल.